नमस्कार. गोमंतक डिजिटलमध्ये मी संघवी राजवर्धन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दिवाळीला अवघे काहीच दिवस राहिले आहेत, त्यामुळं गोव्यातसुद्धा दिवाळीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. दिवाळीमध्ये गोव्यात नरकासुराला फार महत्त्व आहे. नरकासुराची फार मोठी परंपरा गोव्यात आहे. नरकासुराचं दहन केलं जातं आणि दिवाळीची पहाट होते. तर नरकासूर कशा पद्धतीनं तयार केले जातात हे आज आपण या रिपोर्टमधनं पाहणार आहोत. नरकासूर अगदी आपण पाहिलं तर लाकडी तसंच लोखंडीसुद्धा बनवले जातात आणि भव्य असे हे नरकासुराची प्रतिमा गोव्यात बनवली जाते. नेमक्या कशा पद्धतीनं असते ते चला पाहूया. दिवाळीचा सण आल्यामुळं गोव्यातले हजारो युवक सध्या भव्य नरकासूर प्रतिमा तयार करण्याच्या कामात गुंतले आहेत. सध्या प्रत्येक गावात आणि गावातल्या प्रत्येक वाड्यावर नरकासूर प्रतिमा तयार केली जाते. नरकासूर म्हणजे वाईट प्रवृत्तींचं प्रतीक. त्याचा विनाश करणं म्हणजे वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवणं. दिवाळीच्या आदल्या रात्री नरकासुराचं दहन करून मगच गोव्यात दीपोत्सव साजरा केला जातो. नरकासूर प्रतिमा तयार करणं आणि त्या जाळून प्रकाशानं अंधारावर मात केली असं जाहीर करण्याची परंपरा अनेक वर्ष गोव्यात पाहायला मिळते. आत्ता ज्या आपण नरकासुराजवळ आहे त्याला 65 वर्षाचा इतिहास आहे. नेमका काय इतिहास आहे ते आपण इथल्या मंडळींच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, हा एवढा मोठा इथे नरकासूर होतोय, याची काय परंपरा आहे? आता बघा, हे वाटाळेश्वर देवस्थान तुम्हाला इकडनं वर बघितलं तर हे देवस्थान आहे. जे पुष्कळ वर्षाचे देवस्थान. वाटाळेश्वर देवस्थानात सुद्धा 100 वर्षाच्या अगोदरचा इतिहास आहे. त्या इतिहासात न जाता आम्ही इकडचे जो वाटाळेश्वर वाडा म्हणजे सांतिनेज वाडा आहे त्याच्या वतीनं हा नरकासूर संस्थेच्या वतीनं केला जातो. इकडचा इतिहास सांगायला गेला तर ही सगळी लहान मोठी थोर मंडळी 15 दिवसच्या अगोदर हे सुरू करतात. याची आता जर उंची बघितलं तर 25 फूट सुमारे असणार. जात धर्म न पाळता सगळी लोक जवळ येऊन एक आनंदाचा क्षण केव्हा येतो, जेव्हा याचं दहन केलं जातं नरक चतुर्दिवसाच्या सकाळी. आणि त्याच्यानंतर इकडची सगळी लोक, वाड्यावरची म्हणा, बाहेरची लोक, आम्ही तुम्हाला पण बोलवतो की त्या दिवशी जे दहन होणार त्या दिवशी तुम्ही मुद्दाम या. बहुत पुष्कळ लोक असतात इकडे. आणि हे दहन केल्यानंतरच ही दिवाळी साजरी केली जाते. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, लहान 5 वर्षाचा मुलगा पण काम करतो आणि 70 वर्षाचा मुलगा पण काम करतो आणि एकोप्याने येतात. हा दिवाळी सण हा जरी आम्ही म्हटलं की लाईट्स म्हणजे जे दिवे आमची जे ही पद्धत आहे त्याच्यापेक्षा वेगळा आहे. गोव्यात तरी वेगळा आहे. ही परंपरा दुसरीकडे कुठे आपल्याला दिसणार नाही. हा नरकासूर बनताय त्याच्यासाठी काय काय वस्तू वापरल्या? कारण मी आता बघते लाकूड सुद्धा आहे आणि लोखंड सुद्धा दिसते, बांबू दिसते. तर काय काय वापर? सगळं इन्व्हायरमेंटल जे फ्रेंडली आहे. म्हणजे आम्ही जास्त करून वापरतो लाकूड, गवत शेतातलं, बाकीचे तुम्ही पेपर म्हणा, ह्याच वस्तू वापरतो आम्ही. एन्व्हायरमेंटला जे हानी आहे ते एकसुद्धा वस्तू आम्ही वापरत नाही. आणि तसं वापरायचं आम्ही दुसऱ्यांना पण आवाहन करतो की तुम्ही वापरू नका, असं आहे. आणि लाकडं वापरतात, त्याला फ्रेम्स वापरतात, लोखंड वापरलं गेलं जातं. त्याचा तो मूळ जो ढाचा असतो, तो जो मधला असतो, तो आम्ही लोखंडच वापरतो कारण ते दुसऱ्या वर्षी यूज करायला मिळतं. किती खर्च येतो साधारण हे बनवायला? खर्च आता महागाई खूप झालेला आहे. आता पोरीचा खर्च होणार आहे ना. आता पोरीच आम्हाला एक 1.5-2 लाख झालं होतं. आणखी आणि जास्त होणार असं आहे. देवस्थानचे भाविक वाड्यावरचे लोक आहेत किंवा येणारे जाणारे इकडे असतात, ते आपल्या स्वखुशीने जी देणगी देतात त्याच्यातनं होतं. सो गव्हर्नमेंटचं याच्याबद्दल म्हणजे असं काही अनुदान मिळतं अशातली गोष्ट नाही. ही भावनेतनं आणि आपल्या एकदम धर्मातनं, संस्कृती, इच्छेतनं ती केली जाते. सध्या सगळ्यांना दीपोत्सवाचे वेध लागले आहेत. त्यामुळं नरकासुराची प्रतिमा तयार करून दिवाळीच्या आदल्या रात्री तिची शहरात आणि गावाच्या सीमेपर्यंत मिरवणूक काढली जाते. त्यानंतर तरुणांच्याकडून ती प्रतिमा रस्त्यावरच जाळली जाते. माझे नाव दत्तप्रसाद महाले. तो आम्ही भुरग्यांनी स्टार्टअप घेतला नरकासूर करपाक. फक्त पणजेन जर आतां येदे व्हडले मोर दॅन 20 फीट्स नरकासूर जर पळोवपाक जर गेले जाल्यार हे आमचे सांतिनेज वाड्या वयले 3 नरकासूर आसा जे लाकडा पासून, गवता पासून, साका पासून आनी पेपरा पासून तयार केल्ले आसा. बाकीचे सगळे जे नरकासूर हे सगळे लोखंडांचे नरकासूर आसा. लोखंडांच्या नरकासुराक जे काम करपाक आनी दीस हे कमी दीस लागता, पण जे हे लाकडाचे नरकासूर फूल गवत घालून हेका खूब दीस लागता, खूब मेहनत करची पडटा. आता हे सगळे भुरगे ह्यो 1 आनी 2 जाणांच्या हेतूंतल्यान जायना. सगळे भुरग्यांचे हेंची कश्ट सगळ्यांचे हातभार लावनूच हो नरकासूर रेडी जाता.
आता इकडे शांतीनेज एरियामध्ये सुद्धा एक नरकासूर, भला मोठा नरकासूर आहे, त्याची प्रतिमा तयार होते. आत्ता हा तुमचा नरकासूर तयार होतोय, तयार आहे, चालू आहे. किती दिवस काम चालू आहे? काम झालं आहे, पण 8-10 दिवस आहे चालू. बरोबर आमचा रविवारी हे होणार रेडी. होय, काय परंपरा आहे तुमच्या नरकासुराची? आमची परंपरा ही चालू आहे वार्षिक लाकडाची. नरकासूर बनवण्यासाठी लाकूड, बांबू, लोखंड यांचा वापर केला जातो. तसंच सुकवलेलं गवत आणि कागदाचा लगदा करून नरकासुराला आकार दिला जातो. नरकासूर प्रतिमा तयार करताना त्या प्रतिमेच्या पोटात दारूगोळा भरलेला असतो. फटाक्यांसोबत दारूगोळाही नरकासुराच्या दहनावेळी फुटतो. त्यावेळी उपस्थित नागरिकांकडून मोठा जल्लोष देखील केला जातो. काही ठिकाणी नरकासूर प्रतिमा मध्यरात्र उलटून गेल्यानंतर लगेच जाळतात, तर काही ठिकाणी पहाटे 4 वाजता प्रतिमा जाळली जाते. अगोदर पूर्ण प्लॅनिंग होते, नंतर आम्ही एक्झिक्युशन करते. काय करायचं आहे, कसा करायचं आहे, सगळे मुलगे मिळतात, त्यांचं एक मीटिंग असेल, डिसाईड करतात कोणाला काय पाहिजे, कोण काय करणार, सगळं डिसाईड होलं असतं. नंतर आम्ही एक्झॅक्टली अराऊंड 8 वाजता येतात, काम वाम करून थोडे पण कॉलेज करून येतात. नंतर आम्ही स्टार्ट करतात 12, 1, 2 जायसर पण आमचं चालू असतं. तुमचं नरकासूर यावर्षी कॉम्पिटिशनला असणार आहे? इथे कोण पण स्टँडिंग कॉम्पिटिशन करत नाही, बट ॲक्च्युली पीपल शुड डू स्टँडिंग कॉम्पिटिशन हवं. आणि आमचा अराऊंड खर्च पण येतो आम्हाला अबाउट 50,000 असं येतो, पूर्ण लाईट्स, साऊंड बी सगळं काढून. यूथ आमचे एक आहे, युनिटी करून सगळे काम करतात. किती फुटाचा आहे हा? 20 फूट, मोर दॅन 20 फुटाचा बांबूच आहे. नंतर आमचा तोंड असणार त्याचा अराऊंड 10 फूट असेल, अराऊंड 30 फूट असेल. गोव्यात पणजी, मडगाव, वास्को, फोंडा, काणकोण, पेडणे अशा अनेक शहरांमध्ये मिळून हजारो नरकासूर प्रतिमा तयार करण्याच्या कामात सध्या युवकांचे हात गुंतलेले आहेत. तसंच मार्केटमध्ये अनेक मोठमोठे मुखवटे उपलब्ध झाले आहेत. यंदाची दिवाळी मोठ्या जल्लोषात सगळेच जण साजरे करतात. त्यामुळं परतीच्या पावसाचा सुद्धा या तरुणांना सामना करावा लागतोय. दिवस जसजसे जवळ येतील तसा युवकांचा उत्साह मात्र वाढत जातोय. सध्या 25 ते 30 फुटाचे भव्य असे अकराळ विक्राळ नरकासूर गोव्यात आकार घेत आहेत.